हॅलो फ्रेंड्स, इझी लर्निंग विथ श्रेयांश मध्ये मी श्रेयांश तुमचं स्वागत करतो। आज आपण शिकणार आहोत पेपर पासून क्रॅप कसं बनवतात। चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया। फ्रेंड्स, हा झाला आपला पेपर क्रॅप तयार। तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। थँक्यू फ्रेंड्स, बाय बाय।